व्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत बोंबीलची चटणी। त्यासाठी इथे बोंबील कशा साफ करायचे मी तुम्हाला दाखवते। बोंबील घेतला आपण की कैची घ्यायची आहे आणि हा जो मुंडक्याचा भाग आहे हा पूर्णपणे काढायचा आहे। हे जे काळं आहे हे काढणं गरजेचं आहे, नाही तर ह्याच्याने पोट खराब होऊ शकतं तुमचं। आणि शेपूट तुम्ही हे पण काढू शकता, पण नाही काढलं तरीही चालतं। असे तुकडे करायचे आहेत त्याचे आणि पाण्यात टाकायचे आहेत। मी तुम्हाला आणखीन एक बोंबील साफ करून दाखवते। हे बघा, ही जी लाईन आहे डोक्याजवळची तिशी डायरेक्ट कापायची आहे पूर्ण, म्हणजे हे काळं काळं पोटातली घाण असते बोंबलाच्या ती निघून जाते। हे पहा, शेपूट कट केली आणि हे आपण तळणार आहोत तर त्यामुळे हे जे साईडचं आहे फिन्स ते नाही काढले तरी चालतील। आणि पाण्यात टाकायचं आहे, म्हणजे रेती वगैरे असेल बोंबलाला ती खाली बसून जाईल। हे पहा, इथे मी बोंबील स्वच्छ पाण्यामध्ये भिजत घातले होते 20 मिनिटं। मग ते 2-3 पाण्याने धुवून घेतलेले आहे आणि इथं पाणी काढून टाकलेलं आहे। हे बोंबील स्वच्छ झालेले आहेत, ह्याच्यामध्ये रेती असते त्यामुळे थोडा वेळ भिजत ठेवायचे, एक 15 ते 20 मिनिटं, आणि मग स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून निथळत ठेवायचे। आता हे चटणीसाठी मी घेतलेले आहे इथं हिरवी मिरची, हे 8 मोठे कांदे ते बारीक चिरून घेतलेले आहेत, 3 टमॅटो आहेत ते चिरून घेतलेले आहेत। आणि मसाल्यांमध्ये मी तुम्हाला दाखवते काय टाकणार आहे। 2 चमचे धना पावडर, 1 चमचा मिरची पावडर आणि 1 चमचा मटन मसाला। हा मटन मसाला टाकणं खूप जरुरी आहे, तरच तुमची चटणी खूप टेस्टी होते। जर हा नसेल तर हा सगळीकडे अवेलेबल तर असतो, पण तुमच्याकडे नसेल तर अर्धा चमचा गरम मसाला वापरा। पण मटन मसाला वापरणार असाल तर 1 चमचा घ्या मोठा भरून, आणि कढीपत्ता, कोथिंबीर। चला आता मग चटणी बनवायला सुरुवात करूया। हे पहा, चटणीसाठी इथे मी कढई तापत ठेवलेली आहे, त्याच्यात आपण 3 चमचे तेल घेणार आहोत। तेल आपल्याला थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे थोडासा, आणि हिरवी मिरची फ्राय करून घ्यायची आहे। ही जास्त तिखट मिरची नाही आहे, फिक्की मिरची आहे, ही बिलकुल पण तिखट नाही आहे, पण ही चवीसाठी टाकायची आहे। ह्याच्यानी खूप छान टेस्ट येते, त्यामुळे तुम्ही पण नक्की टाका। हे पहा, आता मिरची आणि कढीपत्ता छान फ्राय झाला, ह्याचा कलर चेंज होऊन नाही द्यायचा आहे आपल्याला जास्त। आणि मग आपण हे कांदे टाकणार आहोत। तुम्हाला हे कांदे खूप जास्त वाटत असतील, पण हे आपण ब्राऊन करून घेणार आहेत, तर हे खूप कमी होतात नंतर, त्यामुळे काळजी करू नका। हे फ्राय झाल्यावरती बारीक होतील। छान आपल्याला आता गोल्डन ब्राऊन हे कांदे करून घ्यायचे आहेत। चटणीसाठी खूप गरजेचं आहे ते, तरच त्याची टेस्ट खूप छान येते या चटणीची। मी इथे मिरची पावडर साधी घेतलेली आहे, तुम्ही त्याच्याऐवजी काश्मीरी लालही वापरू शकता जर तुम्ही तिखट नसाल खात तर। मी जी घेतलेली आहे ती तिखट मिरची पावडर आहे। हा कांदा आपण छान लाल करून घेऊया। हे पहा, आता पण तुम्ही बघू शकता आपला कांदा छान असा ब्राऊन झालेला आहे। इतपत ब्राऊन आपल्याला छानपैकी भाजून घ्यायचा आहे। मग अशी किती जास्त दिसत होता 8 कांदे, आता बघा ते किती झालेले आहेत भाजून। त्यामुळे नेहमी कांदा जास्त घ्या, बोंबीलच्या चटणीला खूप छान चव येते। आता आपण हे 3 मीडियम साईजचे टमॅटो जे आहेत ते आपण ह्याच्यात टाकणार आहोत, आणि हे छान असे ह्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत आणि शिजवून घेणार आहोत 1-2 मिनिट, फक्त मऊ होईपर्यंत। टमॅटो परतलेले आहेत आपले, तर आपण ह्याच्यात अर्धा चमचा हळद घालूया।
हळदीसोबतच मी जे तुम्हाला गरम मसाले दाखवले होते ते टाकायचे आहेत आपण. मिरची पावडर, धना पावडर आणि मटन मसाला. आता हे सगळे मसाले परतून घ्यायचे आहे या चटणीमध्ये छानपैकी आपल्याला. ही चटणी खूप टेस्टी लागते, त्यामुळे तुम्ही नक्की बनवून पहा. हे पहा, आता आपण हे स्वच्छ धुवून ठेवलेले बोंबील टाकायचे आहे त्याच्यामध्ये. हे बोंबील तुम्ही फ्राय करूनही टाकू शकता. आम्ही फ्राय करूनही टाकतो, पण आता मी असेच टाकलेले आहेत कारण मग फ्राय केल्यावर तितकी चव येत नाही ह्याला चटणीला. आता आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहोत. हे पहा, आता आपण मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकलेलं आहे, त्यासोबत आपण ह्याच्यात थोडं पाणी टाकणार आहोत बोंबील शिजण्यासाठी. बोंबील मसाले सगळे व्यवस्थित शिजण्यासाठी आपण ह्याच्यात पाणी टाकणार आहोत. तर हे पूर्ण पाणी आपण थोडंसं कमी झालं की मग आपली चटणी तयार होईल. तर आपण ह्याच्यात शिजताना थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत आणि नंतर आपण बाकीची वरून टाकणार आहोत. शिजताना थोडीशी कोथिंबीर आपण टाकायची आहे ह्याच्यामध्ये. आता आपण हे शिजून देऊया. हे पहा, आपल्या बोंबीलमधलं पाणीसुद्धा आटलेलं आहे. हा थोडासा रस्सा जो आहे भातासोबत खूप छान लागतो, त्यामुळे ठेवायचा आहे, म्हणजे एकदमच लपथपीत म्हणतो आपण तसं आहे. आता आपली बोंबीलची चटणी तयार आहे, तर आपण ती सर्व करूया. हे पहा व्ह्यूअर्स, आपली बोंबीलची चटणी किती यमी यमी दिसत आहे. मी तिला हिरवी कोथिंबीर टाकून गार्निश केलेलं आहे. कशी दिसती आहे, टेस्टी. ही चटणी खूप स्वादिष्ट लागते, त्यामुळे तुम्हीही नक्की बनवा. आणि माझी रेसिपी आवडल्यास माझे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा.